वेलकम बॅक टू लर्निंग बॉक्स बाय पंटून किड्स. तर मागच्या वेळी आपण एक लेटर शिकलो होतो. तर ज्या मुलांनी तो व्हिडिओ नाही बघितलाय त्या मुलांनी पटकन जाऊन तो व्हिडिओ बघून पुन्हा परत या. आणि ज्या मुलांनी तो व्हिडिओ बघितला आहे त्यांनी मला सांगा आपण कुठला लेटर शिकलो होतो. करेक्ट. तर आपण शिकलो होतो लेटर बी. आणि हा आहे अपर केस लेटर बी आणि हा आहे लोअर केस लेटर बी. आणि या लेटर बीचं साऊंड काय असतं? ब. व्हेरी गुड. पुन्हा एकदा लेटर बीचं साऊंड असतं ब. तर आज आपण एक मस्त ॲक्टिव्हिटी करणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्ही पटकन जाऊन किचनमधून एक क्ले नाहीतर डो घेऊन या आणि त्याच्यासोबतच एक स्टीलची प्लेट घेऊन या. चला पटकन. तर आणलं सगळ्यांनी स्टीलची प्लेट आणि क्ले. तर चला आता ॲक्टिव्हिटी करायला सुरुवात करूया. तर हा क्ले घ्या आणि त्याला रोल करा आणि एक एकदम मोठा स्नेक बनवायचा आहे. तर रोल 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 रोल. आणि आता आपण दुसरी बाजू रोल करायची. तर रोल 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 आणि रोल. तर हा झाला आपला एक मोठा स्नेक. तर आपण असं या स्नेकला इकडे स्टिक करायचं आणि मग इकडून आपण ह्याला ब्रेक करायचं. आणि आता आपण बनवणार दोन कप. तर हे असं करत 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 इकडे जायचं आणि इकडून ब्रेक करायचं. आणि आता आपण बनवणार दुसरा कप. तर परत असं खाली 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 स्टिक करायचं आणि हा झाला आपला अपर केस लेटर बी. तर आता आपण ह्याला ट्रेस करूया. तर चला सगळ्यांनी आपले बोट घ्या आणि ट्रेस करायला सुरुवात करा. तर ही झाली वरून खाली एक स्टँडिंग लाईन. हे झाले वरून खाली एक कप आणि हा झाला वरून खाली एक दुसरा कप. तर आपण परत एकदा ट्रेस करूया. तर ह्या झाली वरतून खाली स्टँडिंग लाईन. ही झाली वरून खाली एक कर्व लाईन आणि ही झाली वरून खाली एक दुसरी कर्व लाईन. आणि हा आहे आपला अपर केस लेटर बी. व्हेरी गुड एव्हरीवन. आता आपण हा क्ले काढूया आणि लोअर केस लेटर बी बनवूया. तर चला सगळ्यांनी परत क्लेला रोल करायला सुरुवात करा. रोल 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 आणि दुसरी बाजू रोल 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 रोल. आपल्याला एक मोठा स्नेक बनवायचा आहे. तर हा झाला आपला एक मोठा स्नेक. तर आता आपण स्टिक करायला सुरुवात करूया. तर ही एक झाली स्टँडिंग लाईन आणि आता आपण इकडून ब्रेक करूया. आणि आता आपण एक छोटासा कर्व करूया आणि आता इकडून ब्रेक. तर हा झाला आपला लोअर केस लेटर बी. तर चला आता आपण सगळ्यांनी ह्याला ट्रेस करूया. तर वरून खाली एक स्टँडिंग लाईन आणि एक वरून खाली छोटासा कर्व. अजून एकदा. तर वरून खाली एक स्टँडिंग लाईन आणि वरून खाली एक छोटा कर्व. हा झाला आपला लोअर केस लेटर बी. आणि लेटर बीचा साऊंड काय आहे? ब. व्हेरी गुड एव्हरीवन. तर आज आपण शिकलो अपर केस आणि लोअर केस बी कसं बनवायचं क्लेने. तर आता आपण शिकणार आहोत बी सेज ब आणि ब नी सुरू होणारे वर्ड्स. तर चला आता आपण सुरुवात करूया. बी सेज ब. ब ॲज इन बटरफ्लाय. आणि बटरफ्लाय खूप कलरफुल असतात. बी सेज ब. ब ॲज इन बेबी. आणि बेबीज काय करतात? रडतात ना खूप. हो. आणि आता बी सेज ब. ब ॲज इन बनाना. आणि बनाना आपले बोन्स खूप स्ट्रॉंग ठेवतात. रोज खायचे बनानाज. ओके. आणि आता बी सेज ब. ब ॲज इन ब्रॉकोली. आणि ब्रॉकोली आपल्या बॉडीसाठी खूप हेल्दी असते म्हणून ब्रॉकोली पण बनानासारखी नेहमी खायची. बी सेज ब. ब ॲज इन बलून्स. आणि बलून्स तर सगळ्यांना आवडतात. आपण पार्टीजला जातो तर आपल्याला बलून्स नेहमी दिसतात ना तिकडे. हो ना. तर आता बी सेज ब. ब ॲज इन बलून. आणि आता आहे बी सेज ब. ब ॲज इन बॅट. बी सेज ब. ब ॲज इन बॉल. आणि आपल्या सगळ्यांना बॅट आणि बॉलवर खेळायला खूप आवडतं की नाही? हो ना. तर बी सेज ब. ब ॲज इन बॅट. बी सेज ब.
ब ॲज इन बॉल. तर हे सगळे होते ब साऊंडनी सुरू होणारे सगळे वर्ड्स. तर आज काय केलं आपण क्लेने अप्पर केस लेटर बी आणि लोअर केस लेटर बी बनवलं आणि आपण ब साऊंडनी सुरू होणारे नवीन वर्ड्स बघितले. आय होप तुम्हाला लेटर बी समजला आहे. हा आहे अप्पर केस लेटर बी आणि हा आहे लोअर केस लेटर बी आणि लेटर बीचं साऊंड काय असतं? ब. व्हेरी गुड. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.